नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला लोखंडाची कढई कशी साफ करायची ते दाखवणार आहे। तुम्ही लोखंडाची कोणती पण वस्तू कशी साफ करू शकता ते तुम्हाला मी दाखवणार आहे। खूप सारे कमेंट आले होत्या की तुम्ही त्याची व्हिडिओ दाखवा, तर मी त्याची व्हिडिओ दाखवत आहे। तर ही एक माझी लोखंडाची कढई आहे। ही कढई आहे, पण ही कढई एकदम प्युअर लोखंडाची आहे। ही थोडी मिक्स आहे, त्याच्यामध्ये बघा हे असं काळं होतं, वरनं खालनं बघा हे दिसत असेल। अशा पद्धतीत ती लोखंड होतं, पण ही पण कढई चांगली आहे। आणि ही बिडाची कढई, ही तुम्ही बघितली सगळ्यांनी, ही बिडाची कढई आहे। तर ह्याची बघा मी सगळ्यांची हालत कशी केली, कारण तुम्हाला तर व्हिडिओ दाखवायची म्हणलं म्हणजे की त्याची तशी थोडंसं खराब झालं पाहिजे तरच ही व्हिडिओ मी काढू शकते। क्लीन असलं तुम्हाला मी कसं दाखवणार साफ असलं। त्याच्यानंतर बघा हा एक माझा लोखंडाचा तवा आहे। हा एक लोखंडाचा तवा आहे। जाड आहेत हे बघा, लोखंडाचे तवे जे मी तुम्हाला आता दाखवत आहे ना, हे जाड आहेत। आणि हा एक खोलगट तवा आहे। पहिली गोष्ट म्हणजे लोखंडाचा तवा म्हणा, कढई म्हणा, आपण जर घेतली ना, जर आता तुम्ही ह्याच्यात भाजी बनवली तर ही काय करायची, भाजी जर आपण लगेच काढून ठेवायची। कधी पण लोखंडाच्या भांड्यामध्ये जेवण बनवले तसं ठेवून द्यायचं नाही, लगेच काढून ठेवायचं दुसऱ्या भांड्यामध्ये। पण लोखंडाच्या कढईमध्ये तव्यामध्ये जे जेवण बनवतं ना, ते चांगलं असतं आपल्या शरीरासाठी। महिन्यातनं 4-5 वेळा खाल्लं तर चांगलं आहे, रोज खाल्लं तरी पण चांगलं आहे। तर काय करायचं माहिती आहे का, आता ह्या कढईमधून किंवा ह्या तव्यामधून मी भाजी काढून ठेवलेली आहे। तर ह्याला काय करायचं, आपल्याला ह्या धुवायचे तर ह्याला का नाही सगळ्या भांड्यासंगट धुवायचं नाही। पहिलं ह्याला धुवून घ्यायचं, नुसतं धुवून घ्यायचं, ह्याला साबण वगैरे काय लावायचं नाही, स्वच्छ करून घ्यायचं। मग ह्याला तेलकटपणा राहतो तसाच। जेवण जे बनवलेलं आहे, काही भाज्या बनवलेल्या आहेत ते ह्याला काय चिटकून राहत नाहीत, नुसतं स्वच्छ धुवून घ्यायचं, साबण लावायचं नाही। मागणं पुढनं बघा अशा पद्धतीत राहतं। फक्त धुयाचं आणि नितळत ठेवायचं। आणि काय करायचं, पाणी जर ह्याचं सुकलं ना पूर्ण, तर ह्याला पुसायचं आणि ठेवून द्यायचं। आणि परतच्या बारीनं जेव्हा आपण जेवण बनवतो त्या टायमाला ह्याच्यावरनं तुम्ही कात्या वगैरे फिरवू शकता, स्वच्छ धुवू शकता आणि परत बनवू शकता। तर तुमची कुठलीही लोखंडाची वस्तू कधी खराब होणार नाही। स्वच्छ धुतल्यामुळे काय होतं, फक्त साबण लावला की ती तांबरून जाणार आणि त्याला गंज पकडतं आणि मग ही नाही। तर मग तसं पण तुम्ही जर साबण लावून जर धुतलं तर त्याची अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, साबण लावून धुतल्यानंतर सुद्धा ह्याला काय करायचं, स्वच्छ नितळून द्यायचं। नितळल्यानंतर पुसून घ्या, स्वच्छ कोरडं करा आणि ह्याला मागणं पुढनं तेल लावा। तर काय होतं माहिती आहे का, तेल लावल्यानंतर जर आपण कुठं ठेवलं तर त्याला मुंग्या होत्या, काही पण लागतं आणि म्हणजे कॉक्रोच वगैरे व्हायची शक्यता असते। तर ते तुम्हाला जर आवडत नसेल की भांड्यामध्ये ठेवायचं, तर हे मी सगळे माझी ही जी लोखंडाची भांडी ती मी वेगळी एका साईडला ठेवते। तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते, तुम्ही तेल लावून ठेवलं तर कधीच खराब होणार नाही, कुठलीच वस्तू लोखंडाची खराब होणार नाही। तर मग तुम्ही तसं पण करू शकता, स्वच्छ धुयचं आणि ठेवायचं, कारण त्याला तेलकटपणा असतो। जसं आपण स्टीलची म्हणा कुठली पण कढईमध्ये बनवतो तर बघा धुतल्यानंतर त्याला तेलकटपणा असतो। साबण लावायचं नाही, तो तेलकटपणा राहून द्यायचा, म्हणजे आपली लोखंडाची वस्तू कधी गंजत नाही, खराब होत नाही। हे बघा मी यात भाजी बनवली, नुसती धुवून ठेवली होती नितळून, आणि कॉटनचा एक कपडा मी करते त्यानं त्याला हमेशा पुसून ठेवायचं। अशा ह्या वस्तू ठेवते मी, एकाच साईडला ठेवते। तर बघा हे असे। आता बघा हा पण तवा तसा, ह्यात पण मी काय करायचे, सुक्या भाज्या आपल्या झटपट असा कमी साहित्यात पोरांना टिफिनला वगैरे द्यासाठी बघा मी बनवते। तर बघा ह्याला पण मी असं नुसतं मी धुवून पुसून ठेवलेलं, ह्याला मी हे लावलेलं नाहीये, म्हणजे तेल वगैरे लावलं नाही, तो तेलकटपणा असतो त्यातच ही बघा अशी भांडी आहेत। आता ही एक बघा माझ्याकडे तवा आहे, तर हा पण बघा तसाच। आणि ज्यावेळेस मी बनवते त्यावेळेस मी ह्याच्यावर कात्या फिरवते, घासते, मग बनवायला घेते, म्हणजे तो क्लीन निघून जातो। तर आता ह्या कढया बघा मी किती खराब केलेल्या आहेत, कारण तेवढ्यासाठीच केलेले आहेत की तुम्हाला मला हे व्हिडिओ दाखवायची होती। आता ही माझी बिडाची कढई, ह्याला काही गरज नाही, ह्याला आता मी धुतली की लगेच स्वच्छ होईल, कारण की ह्या बिडाच्या कढईमध्ये मी तळणीचे प्रकार सगळे करते, छोट्या मोठ्या भाज्या करते, चटण्या करते। तर ही बघा तेलकट आहे, असं चिटकते बघा, बोट उठते। तर ह्याला काय करायचं, जेवढं तुम्ही तेल लावाल का नाही ह्याला, तर ही कधीच खराब होत नाही कढई। एवढंच की ह्या बिडाच्या कढई हातातनं पडल्या की चिरडतात, फुटतात, चिर पडते, मग त्याचा काय उपयोग नाही। म्हणजे आल्लाद ठेवण्याच्या कामात ह्या कढईत आल्लाद वापरायच्या, आल्लाद ठेवायच्या, म्हणजे सगळ्या वस्तू छान बनतात, फक्त ह्यांना तेल लावायचं। तर बघा ह्याला पावसामुळे बघा अशी बुरशी आल्यासारखं आलेली, एकदम क्लीन आणि स्वच्छ होती कढई। फक्त एकसारखं करत राहिलं किंवा तुम्ही कसं आज बनवलं आणि परत 2 महिन्यानंतर बनवलं तर ह्या कढया लवकर बनत नाहीत। ह्यांना कसं हप्त्यातून एकदा काही पण बनवा, भले सुकी भाजी बनवा, पण ह्याच्यात बनवलं गेलं पाहिजे, मग हे अशा प्रकारे कढई बनते। आणि ह्या कढयांना कमीत कमी माझ्याकडं ही कढई, बाकीचे अर्धे तवे 25-30 वर्षापूर्वीचे आहेत हे सगळ्या गोष्टी। आणि ह्या हल्लीच्या मी नवीन घेतलेल्या आहेत, हल्लीचे थोडेसे बरोबर भेटत नाहीत, पण तरीसुद्धा ठीक आहेत म्हणायचं आत्ताच्या प्रमाणे। तर आता ही कशी साफ करायची, पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, आपण गोळ्या औषध आणतो ना, त्याचा असा कागद असतो, जास्त जर तांबडं असं म्हणजे तांबड लागला असेल का नाही, तर त्याला बघा असं केलं का नाही की तो तांबडा निघून जातो। असं घासायचं, ह्यानं स्वच्छ निघतं। तुम्ही जर रोज ह्यानं जर घासलं का नाही लोखंडाची कढई, तर एकदम साफ निघते,
एकदम स्वच्छ आणि साफ निघते, पण त्याला रोजच्या रोज वापरण्यात आली पाहिजे. तर अशा प्रकारे ह्यानं सुद्धा निघू शकते. दुसरी गोष्ट जी आपण कलरच्या कामामध्ये एक पॉलिश पेपर बसतो की नाही भेटतो, तो पॉलिश पेपर आता माझ्याकडे तुम्हाला दाखवायला नाही आहे. त्या पॉलिश पेपरनं पण जास्त गंज जर चढली असेल ना तर तुम्ही ते साफ करू शकता. त्यानं स्वच्छ निघतं आणि हाय तशी कढई तुमची निघते. 2-3 वेळा तुम्ही त्याला घासा, स्वच्छ निघेल एकदम पॉलिश पेपरनं. नाहीतर ह्या गोळ्याचा कागद आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या गोळ्याचा पेपर असतो, हा मी असेच ठेवते. कशाला पण उपयोगी पडतात आणि तो त्यासाठी उत्तम आहे, म्हणजे घासायसाठी उत्तम आहे. अजून एक गोष्ट, ह्याच्यामध्ये आपण जर जास्त गंज पकडली ना तर लिंबू आपलं कापायचं, जे आपलं खराब झालेले लिंबू असते ते ठेवून द्यायचे आणि ते लिंबू चोळून घ्यायचं. जर चांगलं जर असेल तर ते लिंबू पूर्ण चोळायचं, मागणं पुढणं एक 10 मिनिटं ठेवायचं, त्यानं पण स्वच्छ निघतं. नाही तर खराब झालेले लिंबू काय करायचे, तसेच ठेवायचे. ते एका म्हणजे असं 4-5 जर राहिले किंवा पिळलेले लिंबाचे तुकडे तर ते काय करायचं, पाणी उकळायचं, त्याच्याबरोबर ह्याच्यात टाकायचं आणि स्वच्छ करून द्यायचं. असं हलवून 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 त्यानं सुद्धा स्वच्छ निघतं. अशा प्रकारे होतं. दुसरी गोष्ट, तांबाटी आपली खराब झालेली असतात ना ती सुद्धा जर तुम्ही ठेवून अशी जर ह्याच्यामध्ये पसरून जर ठेवली ना, जास्त कढई खराब झाली असतात तर ते तंबाट्यानं सुद्धा निघतं, खराब झालेल्या तंबाट्याने त्यानं सुद्धा निघतं. मस्त एकदम निघालं जातं. दुसरी अजून एक गोष्ट, जी कच्चे आंबे असतात आपल्या आंब्याच्या दिवसामध्ये त्यानं सुद्धा कढई साफ निघते. आंब्याच्या साली जी असतात ना म्हणजे आपल्या कच्चे आंबे म्हणा, पिकलेले आंबे म्हणा, त्याचे पण तुम्ही असे साली पसरून बघा तुम्ही एकदा, त्यानं सुद्धा स्वच्छ निघते. एकदम जर पसरलं एक 10-15 मिनटं किंवा अर्धा तास जरी तुम्ही ठेवलं पसरून ह्याच्यामध्ये, हे कढई आहे तर कढईमध्ये म्हणा, तवा असेल तर तव्यामध्ये, त्यानं सुद्धा एकदम स्वच्छ निघालं जातं. आता ही तुम्हाला मी स्वच्छ कढई कशी करायची ती दाखवते. कढई बघा कशी आहे, ती एकदम तांबारली गेलेली आहे. पहिल्यांदाच माझ्या घरात वस्तू अशी ती खराब झालेली आहे. तर त्याच्यामध्ये बघा पाणी वतते मी, एवढं पाणी वतायचं आणि ह्याला चांगलं गरम होऊन देऊया आपण. पाणी बघा आपलं गरम झालेलं आहे, उकळलेलं नाही आहे, गरम झाले फक्त. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवते. तुमच्याकडे बाकी कुठल्याच गोष्टी जर नसल्या तर हा चमचा आहे आणि हे निंबू सत्व आहे बघा, हे पाकिट दुकानामध्ये भेटतात. 1 चमचा बघा ह्यात टाकलेलं आहे आणि ह्याला आपण चांगलं उकळून देऊया. अजून एक सांगते तुम्हाला, आचारी लोक काय करतात माहिती आहे का, कढया वगैरे जर लोखंडाच्या वापरतात, हॉटेलमध्ये सुद्धा वापरतात. भाजी बनवून झाली की ते कढईमधली भाजी काढतात आणि त्याला एक कॉटनच्या कपड्यानं स्वच्छ मागणं पूर्ण स्वच्छ एकदम क्लीन करतात आणि कढया उचलून ठेवतात. त्याला धुत नाहीत ती लोक. आणि आता ती भाजी बनवतात ना त्या टायमाला ते गॅसवर ठेवतात किंवा जे बी असेल शेगडी चुलीवर आणि त्याच्यामध्ये पाणी वततात आणि त्याला धुवून काढतात स्वच्छ मागणं पूर्ण आणि मग त्याच्यात बनवतात. त्यामुळे त्यांच्या कढया बघा कधी तुम्हाला खराब दिसत नाहीत. आपल्याला कसं वाटतं ते स्वच्छ धुतल्यानंतर त्यांच्या चांगल्या निघतात, आपल्या काय निघत नाही, तर त्याचं कारण बघा ही एक आहे. आता हे चांगलं आपण उकळून देऊया. पाणी बघा हे उकळलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा निंबू सत्व टाकलं होतं आणि घाण बघा सगळी वरती आलेली, जो चिकटपणा जो ते तांबरलेल्याचं जे राहतं ते आता तुम्हाला दाखवते थोडंसं तिरकं करून. तर बघा ज्या ठिकाणी पाणी उकळलेलं आहे त्या ठिकाणचं बघा सफेद सफेद निघालेलं आहे, दिसलं का, अशा प्रकारे निघतं हे. तर आता ह्याला कसं पाणी उकळून देऊन मी ना साईडला करून असं आता हे पाणी बघा असं फिरवत राहायचं, कारण हे पाणी गरम असतं. तर हे पाणी बघा आता हे साफ केलेलं आहे. कढई आपण ही साफ करून तुम्हाला मी दाखवणार आहे. पुष्कळ तांबरली बघा ही कढई, कारण कमीत कमी तर मला वाटतं ही 7 ते 8 दिवस झाले मी अशीच ठेवली होती, त्यामुळे बघा एवढा तांबरा लागला आहे. खूप प्रत्येक रेसिपीला मला असे कमेंट 1-2 तरी येतातच की तुम्ही साफ कसे करायचं ते दाखवा. तर हा सगळ्यात सोपा उपाय आहे. तुम्ही बाकीचे जर उपाय केले असेल तर हा उपाय करून बघा. तर इथे बघा थोडंसं तांबऱ्या लागलेला आहे, तर हा बी आपण थोडंसं खरडलं की ना त्या पाण्यासंगत तर हा निघून जातो. वरच्यावर झालेला आहे तो, आतपर्यंत होतच नाही. त्यासाठी सरळ भाज्या बनवल्या की नाही की काढायच्या आणि एक कपडा कायमचाच करायचा कॉटनचा, असं हे करायसाठी पुसायसाठी, आणि तो ठेवून द्यायचा एका साईडला. बघा असं निघालं जातं, मस्त निघतं एकदम, काही त्याला ताप पडत नाही. तुमचे किती पण दिवसाचे तांबरलेले असेल का नाही तर थोडा वेळ लागेल पण स्वच्छ निघते एकदम. आणि हे पाणी तुम्ही दुसऱ्या पण कढयांना तव्यांना वापरू शकता, असं नाही की तुम्ही ह्यालाच वापरू शकता. तुमच्याकडे अजून काही लोखंडाच्या वस्तू असेल तर त्यांना पण ते वापरू शकता तुम्ही. फक्त गरम ह्याच्यात हात घालू नका. बघा अशा प्रकारे एकदम स्वच्छ अशी निघालेली आहे. तांबरापणा बघा ह्याचा गेलेला आहे. आणि आता हे पाणी आपलं काय करायचं, जर असं थोडं फिरवत राहायचं. तुमची कढई असो काही असो थोडंसं फिरवत राहायचं म्हणजे निघून जाईल. गरममध्येच फिरवायचं, कारण जेवढं तुम्ही गरममध्ये जर फिरवून जर काढाल ना तर ती सगळी निघेल. कित्येक वर्षाच्या जुन्या असतील ना तरी त्या पटापट निघतील. नाही तर थोडंसं काय करायचं माहिती आहे का, आता हे जे आपण पेपर घेतला होता त्यानं थोडंसं असं खरडायचं. गरज पडत नाही त्याला खरडायचं, हो का, लगेच निघून जातात ते बघा असं. फक्त हे पाणी लागलं पाहिजे त्याला, लगेच निघतात अशा. आता ही मी गॅस बंद करते आणि ह्याला खाली उतरून तुम्हाला मी साफ करून दाखवते.
हे पाणी बघा जे गरम होतं ना, तर मी ह्या कढईमध्ये बघा टाकलेलं आहे. मी ही बिडाच्या कढईमध्ये टाकणार नाही. बिडाची कढई माझी साफ करून लगेच निघते, त्याला काय टाईम लागत नाही. तर बघा ह्याच्यामध्ये बघा नुसतं टाकले पाणी तरी बघा ही स्वच्छ निघालेली आहे. ह्याला टाईम लागत नाही बघा, किती भारी निघाली बघा. हे बघा तुम्हाला मी ह्याच्यात दाखवते. नुसतं कारण की हलवायला आलं पाहिजे, कारण कढई गरम असली की नाही की आपल्याला हलवायला येत नाही. बघा थोडक्यातच हलवले, त्याला लय वेळ पण नाही झाला, तर ह्याचं सगळं निघालं आहे बघा. आता बाकीचं थोडंसं आपण कात्या फिरवलं की स्वच्छ निघतात. तर मी अशाच पद्धतीनं बघा हे कढई पण साफ करून घेणार आहे. तुम्हाला मी ही कढई साफ करून दाखवते. आता ह्या कढईमध्ये बघा हे आपल्या घरात वापरायचा कात्या घेतलेला आहे साधा. त्यानं बघा हे, त्याला काही साबण वगैरे मी लावलेला नाही आहे. बघा नुसतं फिरवते, गरज पडत नाही साबण लावायची. कढई गरम आहे बघा, माझा हात लाल होते. कोणती पण मी गोष्ट माझ्या ह्याच्यामध्ये चॅनलवर क्लिअर दाखवते की तुम्हाला ती समजावी आणि तुम्ही त्या गोष्टी कराव्यात. आणि रेसिपी बघितली की लाईक आणि तुम्ही कमेंट करत जा, कारण की आपल्या चॅनलला 4 ते 5 वर्ष होत आलेले आहेत. तुम्ही लोक लाईक करत नाही, कमेंट करत नाही. तर थोडंसं चॅनल आपलं पुढं जाण्यासाठी मदत करा. एकदम मी हलक्या हातानं केलेलं आहे, ह्याला काही मी जोर देऊन केलेलं नाही आहे काय. बघा ही तुम्ही जर रोज म्हणजे जेव्हा पण बनवाल तेव्हा जर हे असं केलं तर तुमची ही असं निंबू सत्व म्हणा, तार म्हणा लावायची गरज पडणार नाही तुम्हाला. फक्त हे बघा मागची साईड आहे. आता ह्याला आपण काहीच केलं नव्हतं आणि ह्याला आपल्याला काहीच करायचं नाही आहे. फक्त त्या कात्यानं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे बस. खालची साईडनं आपण काळीच करायची कधी पण. हे बघा ते जे पाणी आलं होतं मी हलवलेलं, ते पाण्यानं बघा हे स्वच्छ निघालेलं आहे. हे बघा थोडंसं. फक्त तेल लावायला विसरू नका. हां, आता ह्याच्यात तुम्ही अजून एक विचाराल, तुम्ही तेल कुठलं लावता? मी हमेशानं शेंगतेल खाते, मी दुसरं तेल खात नाही, कारण मी लहानपणापासून शेंगतेलच खाल्लेलं आहे. तर ते शेंगतेलातलंच थोडासा टिपका लावायचा, जास्त काय लावायची गरज पडत नाही. फक्त सगळीकडे पसरलं पाहिजे तेल. ते मी कोणतीच कढई अशी लोखंडाची पाठीमागनं घासत नाही, फक्त फिरवते आपला हात. रोज जेवण बनवतो आपण साईडला वगैरे येतं ना, मजबूत राहते कढई. फक्त थोडासा हात फिरवत राहायचं, कारण तेलकट जास्त नाही व्हावं. आता तेलकटचा पण घरामध्ये ना वास येतो, मग त्यामुळे फिरवत राहायचं. तर बघा किती छान निघालेली आहे हे बघा. आणि ही जर आपण आता ते जे निंबूसत्वाचं पाणी होतं ना ते जर टाकलं असतं तर हे पण साफ पांढरं शुभ्र निघालेलं असतं. पण ते आपल्याला मला ते टाकायचं नाही आहे. मला ही अशा पद्धतीत कढई पाठीमागून करायची काळी. आता मी तुम्हाला हे धुवून दाखवते. ह्यात बघा जरासुद्धा साबण नाही, नुसता मोकळा कात्या होता. बघा कसं झालेलं, मस्त अशी निघते एकदम पांढरी शुभ्र बघा निघालेली, कारण ही कढईच पांढरी आहे. बघा किती छान अशी निघालेली. खूप साऱ्या रेसिपीत आहे ही कढई बघा, एकदम पांढरी शुभ्र. फक्त हे आता तुम्हाला मला दाखवायसाठी हे ना एवढं खराब मला कढई करायला लागली. आता एवढी खराब कढई मी कधीच केली नसते बघा. हे बघा अशा पद्धतीत. आणि ही पाठीमागनं मला अशीच पाहिजे बघा, मी अशीच करणार आहे तिला. पूर्ण सगळी अशी काळी होऊन जे बनवून जेवण होऊ शकते. बघा किती मस्त. आता अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या करून घेते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.